आपण DOL स्टार्टर प्रॅक्टिस डायग्राम इथं बनवणार आहोत. ऑलरेडी इथं जे फोल्डर आहे ते बनवायचं आहे. पहा, प्रोजेक्ट आहे. या पद्धतीनं प्रोजेक्ट बनवलं आणि नवीन फाईल घेऊन इथं न्यू फाईलचं नाव द्यायचंय ड्रॉइंग DOL स्टार्टर. आणि तुम्हाला माहित आहे ना, न्यू घेते वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, इथं नाव दिलंय आपण DOL आणि इथं टेम्पलेट यूज करायचं आहे आपलं रेग्युलरली. आणि मी ऑलरेडी घेतलेलं आहे त्यामुळे तुम्हाला इथं डायरेक्टली घ्यायचं आहे. ओके. आणि हे झाल्याच्या नंतर इथं बस लाईन यूज करायची आहे आणि मेक शुअर एम्प्टी गो हॉरिझॉन्टल बस लाईन यूज करायची आहे आणि 4 सेगमेंट वाली बस लाईन इथं यूज करायची आहे या टाईपची. ओके. आणि याच्यामध्ये इथं ऑलरेडी मी काही कलर्स बनवलेले आहेत, म्हणजेच वायर टाईप बनवलेले आहेत. याचा एकदा फोटो काढून घ्या आणि या टाईपचाच बनवा. पहा, रेड जो आहे जो प्रॉपरली रेड कलर मध्ये राहील तुमचा. ठीक आहे. येलो राहील तुमचा, ब्ल्यू राहील आणि काय राहील इथं ब्लॅक राहील. तुम्हाला हे लेअरचे हे नाव आले नसले तरी चालतील, फक्त हे 2 नाव इथं आलेले गरजेचे आहेत. ओके. इथं कोडिंग ऑटोमॅटिकली येऊन जाईल आणि हे कलर याच्यामध्ये अप्लाय करायचे आहेत. आता अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ऑलरेडी माहितच आहे, तर आता वरी ब्लॅक आहे तर ब्लॅकच ठेवायचा आहे. इथं जायचं आणि चेंज कन्वर्ट कलर म्हणायचा आहे. मला इथं येलो कलर कन्वर्ट करायचा आहे. कुठं, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. ठीक आहे. आला. आणि परत घ्यायचं आहे. पहा, इथं काय करायचं, याच्यामध्ये कन्वर्ट वायर क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे का, ब्ल्यू. तर मी इथं ब्ल्यू सुद्धा ऍड केलाय. परत घ्यायचा, आपल्याला एकच कलर राहिलाय शेवटचा, तो म्हणजेच ब्लॅक. सिलेक्ट करायचा आहे इथं आणि इथं ओके करायचं आहे आणि प्रॉपर ब्लॅक कलर इथं ऍड करायचा आहे. ठीक आहे. आणि नंतर याच्यामध्ये नंबरिंग सुद्धा ऍड करायचे आहेत. पहा, इथं 3 फेज मध्ये जायचं आहे आणि 3 फेज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याला वायर नंबरिंग द्यायची आहे. आता इथं प्रिफिक्स आणि सफिक्स टाकायची गरज नाहीये. इथं ऑलरेडी इथं लिस्ट दिलेली आहे. पहा, ओके. तीच लिस्टचा वापर करून इथं 3च्या जागी मॅक्झिमम 4 वायरसाठी आपण बनवतो. आणि मेक शुअर की याला आपल्याला पिक या बटनवर क्लिक न करता डायरेक्टली ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि इथं वायर 1, वायर 2, वायर 3 आणि इथं घ्यायचं आहे तुम्हाला न्यूटन. जस्ट ओके करायचं आहे. जमेल. तर या टाईपची वायर नंबरिंग आपल्याला इथं द्यायची आहे. ही तुम्हाला जमली पाहिजे बरं का. ओके. चला, आपण इथं बस लाईन अजून ऍड करणार आहोत. त्यासाठी इथं बस लाईनवर क्लिक करायचं आहे आणि अनदर बस मल्टिपल वायर या ऑप्शनवर क्लिक करून जस्ट 3 वायरच आपल्याला घ्यायची आहेत. सिलेक्ट करायचं आहे. मी झूम थोडा कमी करतोय आणि सर्वात वरी रेडला क्लिक करून थोडं कोपऱ्याला घेतोय. पहा, आणि खाली आलोय. पहा, आता तुम्हाला हे वायर सगळे न्यूट्रल म्हणजेच प्रीडिफाईन जे रेड मध्ये आहेत तेच दिसत असतील तुम्हाला. पण जसं मी इथं क्लिक केलंय पहा सेंटर मध्ये, तसे ह्या कलरला वायरिंगचा कलर लागलेला आहे. म्हणजेच मी एकदा स्केप दाबतोय, रेडला रेड दाखवतोय, येलोला येलो आणि ब्ल्यूला ब्ल्यू. चला, याच्यामध्ये आपण एक मोटर सुद्धा ऍड करणार आहोत. 3 फेज हायड्रोलिक मोटर कशी घ्यायची. आता 3 फेज हायड्रोलिक मोटर तर तुम्हाला याआधी झालेलीच आहे. इथं जायचंय आणि म्हणजेच इन्सर्ट कंपोनेंट्स मध्ये जायचं आहे. मोटर इथं दिलेलीच आहे. पहा, जस्ट सिंगल क्लिक करायचं आहे पहा याला आणि 3 फेज हायड्रोलिक मोटर्स इथं दिलेलीच आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. आता या आधीच्या याच्यामध्ये सुद्धा आपण ही मोटर्स ऍड केलेली आहे, म्हणजेच तुम्हाला ही माहीतच आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही. ओके. चला, मोटर मध्ये जाऊया आपण. इथं 3 फेज मोटर घेऊया. ओके. कुठला, हा 3 फेज मोटर आहे, हाच घेतलाय आपण इथं. आणि मेक शुअर की ती 3 फेज मोटर या 3 लाईनच्या इथं खाली एक्झॅक्ट लावायची आहे तुम्हाला इथं. आणि याला नाव द्यायचं आहे मोटर 1 आणि हायड्रोलिक मोटर. आणि इथं जस्ट ओके करायचं आहे. चला, हायड्रोलिक मोटर अशी ऍड करायची, हे तर ऑलरेडी तुम्हाला माहित होतं. तर याचं नाव थोडं झूम करूया. ओके. चला, ही आलेलीच आहे. चला, एक एनो कॉन्टॅक्ट आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत. तर इथं क्लिक करायचं आहे आयकॉनवर. ठीक आहे. आणि आयकॉनवर क्लिक केल्याच्या नंतर एनो कॉन्टॅक्ट घ्यायचा आहे. पहा, इथं मोटर कंट्रोल मध्ये जायचं आहे तुम्ही आणि इथं 3 फेज मोटर एनो कॉन्टॅक्ट घ्यायचं आहे तुम्हाला आणि ते याच्यामध्ये ऍड करायचं आहे. आता पहिल्या याच्यामध्ये ऍड करायचं आहे इथं. आणि हे तर तुम्हाला माहितच आहे, लेफ्ट राईट. आणि हे तर माहितच आहे तुम्हाला, राईटलाच क्लिक करायचं आहे, ऑलरेडी सांगितलेलं आहे बरं का हे. आणि याला तुम्हाला नाव सुद्धा द्यायचं आहे
कॉन्टॅक्टर 1 2 3 जे काही तुम्हाला द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता आणि जस्ट ओकेवर क्लिक करायचं आहे. चला, याच्यात हायड्रोलिक ओव्हरलोड रिले सुद्धा ऍड करायचा आहे, जे की तुम्हाला स्टार्टिंगला जे डायग्राम दाखवली त्यानुसार क्लिक करायचं इथं स्टार्ट मध्ये आणि सेम मोटर मध्येच जायचं आहे. ओके, स्टार्ट हायड्रोलिक स्टार्ट ओव्हरलोड पहा इथं आहे पहा. सेम याला क्लिक करायचं आहे आणि लास्ट टाइम शिकवलं त्याच पद्धतीने इथं थोडं खाली येऊन क्लिक करायचं आहे, सेम राईटला घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता मी जे दाखवतो तेच तुम्हाला इथं जशाच तसं टाईप करायचं आहे. आता ओव्हरलोड रिले 1 आणि याच्यामध्ये तुम्हाला सेम नाव द्यायचं आहे हायड्रोलिक ओव्हरलोड आणि जस्ट तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ह्या टाईपचं इथं ओव्हरलोड रिले तुम्हाला आलेलं दिसेल. तर हे झाली आपली पॉवर डायग्राम, पण याचा कंट्रोल डायग्राम सुद्धा बनवायचा आहे बरं का आपल्याला. पण त्याआधी इथं जे ओव्हरलॅप जे झालेलं आहे तर ते ओव्हरलॅप कसं काढायचं आहे पाहूया. सिलेक्ट करायचं आहे, पाहूया याच्यावर हा सिलेक्ट करून साईडला होतो का, हा होतो. परत इथं आता ऑप्शन नाही आहे कारण की याचा ऑप्शन ना आपल्याला इथं हे जे टेक्स्ट आहे ते आपल्याला साईडला करायचे आहे. पाहता कुठल्या कुठल्या याने होतो, याने येतो का, हा याने येतोय पहा ऍट्रिब्यूट. ठीक आहे, मी डायरेक्टली क्लिक करून याला साईडला घेतलेत पहा हायड्रोलिक ओव्हरलोड. तर तुम्ही सुद्धा असेच घ्या. ओके, चला पॉवर डायग्राम झाली. आता कंट्रोल डायग्राम साठी फक्त एक वायर घ्यायचं आहे पहा इथं आणि जस्ट वायरवर क्लिक करायचं आहे. आता वायर ऑलरेडी शिकवलेली आहे, कुठला कलर घेऊ, रेड ब्ल्यू घेतोय पहा. आता ब्ल्यू कलरनं आपण डायरेक्टली इथं एक वायर घ्यायची आहे. मेक शुअर की सरळ लाईनीमध्ये वायर आली पाहिजे. आता याच्यामध्ये एक नवीन जे रिले आहे ते ऍड करणार आहोत. चला, या वायरला एक रिले कॉईल घेणार आहोत. पहा ब्लॅकच्या इथं प्रॉपर क्रॉस होऊन आलेला आहे बरं का. हा रिले कॉईल साठी डायरेक्टली आयकॉन मेन्यू मध्ये जायचं आहे. आता याच्यामध्ये रिले कॉईल रिले हा 4 नंबरचा आहे रिले कॉईल आणि याच्यामध्ये तुम्हाला रिले कॉईल मध्ये कुठला पाहिजे तुम्हाला इथं, तर इथं तुम्हाला हा घ्यायचा स्टँडर्ड रिले घ्यायचा आहे बरं का आणि हाच घ्यायचा आहे बरं का, दुसरा काहीच घेऊ नका. इथं क्लिक करायचं आहे आणि याला नाव द्यायचं आहे रिले. ठीक आहे, आणि सेम हायड्रोलिक मोटर रिले. ओके, आणि जस्ट ओके करायचं आहे पहा. ठीक आहे, तर ह्या टाईपचा हायड्रोलिक मोटर रिले इथं ऑलरेडी आलेला आहे, तुम्ही ह्याच टाईपचा घ्यायचा आहे. आता हे जे नाव आहे जसं की हायड्रोलिक हे बार बार येतं, तर आपल्याला डायरेक्टली याचं नाव पण चेंज करू शकता. इथं जायचं एडिट आणि हायड्रोलिक कॉन्टॅक्ट 1 असं सुद्धा नाव देऊ शकता. म्हणजेच फक्त रिले हा घेतोय, हा वरी घेतोय मी इथं, जस्ट ओके करतोय. ठीक आहे, आता रिलेचा सेकंड ओव्हरलोड रिले आपण घेणार आहोत आणि एनसी ऍड करणार आहोत पहा. ओके, चला सेकंड ओव्हरलोड रिले पाहूया याच्यामध्ये भेटतो मोटर्स मध्ये. सेकंड ओव्हरलोड रिले एनसी हाच घ्यायचा आहे तुम्हाला आणि इथं ओके परत जाऊया, काहीतरी चुकलंय आपलं, स्केप दाबूया. हायड्रोलिक मोटर कॉन्टॅक्ट, अरे रे बाबा पटकन, हा ओके. अच्छा, तोच येतोय म्हणतो, दुसरा नाही येत आहे. तरी पाहूया एकदा. हा मोटर सेकंड ओव्हरलोड एनसी तोच घेतलाय आपण आणि डायरेक्टली इथं ऍड केलाय. मी एकदा ट्राय करतोय तोच येतोय का, कारण की थोडं फास्ट होतंय थोडं हे. ओके, चला आयकॉन मोटर एकदाच क्लिक करायचं आणि बार बार हा क्लिक होतोय पहा, हा घ्यायचा. याच्यावर पहा, मेक शुअर क्लिक करा. हा आता आलाय पहा, तो पहिलाच आलाय. ओके, ठीक आहे. याच्यावर हा सेकंड ओव्हरलोड एनसी हाच मेक शुअर की हाच घ्यायचा आहे तुम्हाला, दुसरा नाही घ्यायचा आहे बरं का. ओव्हरलोड ओके, जस्ट ओके करा. हे ओव्हरलोड एनसी आपल्याला आलेला दिसेल आणि हा ओव्हरलोड कुणाचा आहे, याचा आहे पहा ओव्हरलोड. ओके, चला आता यामध्ये 2 पुश बटन पण ऍड करणार आहोत आणि लाईन सुद्धा ऍड करणार आहोत आणि पुश बटन 1 ऍड करायचं आहे. आयकॉन मध्ये क्लिक करायचं आहे
आणि सेम पुश बटन आणि इथं ऑन घेतलाय आणि हा पहिला पुश बटन इथं ऍड केलाय पहा. ठीक आहे. आणि पुश बटन 1 घ्यायचा आहे आणि प्रॉपर याला नाव द्यायचं आहे. ओके, पुश बटन. ओके, डिस्क्रिप्शन देऊया. स्टॉप घेतलाय आणि जस्ट ओके घेतलाय. आला हा पहिला पुश बटन. आता हा जो पुश बटन आहे तो एकदा परत घेतोय मी इथं कंट्रोल झेड आणि एनसी पुश बटन एकदाच क्लिक करायचंय पहा आणि ऑटोमॅटिकली हाच आलाय पहा ऑन वाला. आपल्याला हा घ्यायचा आहे स्टॉप वाला. ओके, आणि इथं क्लिक करायचं आहे आणि पुश बटन 1 घ्यायचं आहे आणि याला स्टॉप घ्यायचा आहे. लक्ष ठेवा 2 नंबर वाला सिलेक्ट करायचा आहे बरं का. आणि बार बार माऊस जर क्लिक होत असेल तर एकदा कंट्रोल झेड करून तुम्ही त्याचा यूज करा.